नमस्कार, मी वसुधाच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत गोली इडली आणि त्यासोबतच साऊथ इंडियन स्टाईलची ड्राय चटणी गन पावडर। गोली इडली काहीही सोडा इनो न घालता एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी होतात, चवीलाही छान लागतात। एकदा नक्की करून पहा। गोली इडली बनवण्यासाठी इथे 1 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। 1 कप पीठ आहे तर इथे 2 कप पाणी घ्यायचं आहे। पाण्यामध्ये थोडंसं अर्धा टीस्पून तेल आणि चवीपुरतं मीठ टाकून पाणी उकळू द्यायचं आहे। पाण्याला उकळी आली की त्यामध्ये पीठ थोडं थोडं घालून ढवळून व्यवस्थित ते ड्राय होईपर्यंत पीठ शिजवून घ्यायचं आहे। हे सगळं करताना गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आहे। पिठामध्ये अजिबात एकही गुठळी राहता कामा नये, एकदम सॉफ्ट असं पीठ झालं पाहिजे। आता त्यावर 5 मिनिटं झाकण ठेवून मी शिजू देते। गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे। आता 5 मिनिटं झाल्यावर पुन्हा व्यवस्थित पीठ मिक्स करते। पहा किती मस्त असं सॉफ्ट पीठ दिसतं आहे। आता मी ते एका डिशमध्ये काढून घेते। आता पीठ आपल्याला व्यवस्थित मऊसूत होईपर्यंत मळून घ्यायचं आहे। आता पीठ एकदम मस्त असं मळून झालेलं आहे। आता त्याचे छोटे छोटे गोळे करायचे आहेत, पण गोळे करताना थोडंसं तेल हाताला लावून घ्यायचं आहे आणि एकदम छोटे असे छान गोळे करून घ्यायचे आहेत। हे पहा, गोळ्याला अजिबात कुठेही क्रॅक गेलेले नाही। आता स्टीमरच्या भांड्याला थोडंसं ऑइल ग्रीस करून ते भांडं स्टीमरवर 10 मिनिटं ठेवून द्यायचं आहे। इथे मी पाणी अगोदरच उकळत ठेवलं होतं। इडली 10 मिनिट होते तोपर्यंत इथे आपण ड्राय चटणी करून घेऊया। त्यासाठी मी इथे पाव कप चणा डाळ घेतलेली आहे। डाळ चांगली आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे। एकदम मस्त अशी खरपूस झाली पाहिजे। इथे पाव कप उडदाची डाळ पण घेतलेली आहे, ती पण चांगली खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे। चणा डाळ आणि उडद डाळ इथे मी सेम घेतलेले आहे। आता मस्त डाळ भाजून झालेली आहे। आता पॅनमध्ये थोडंसं तेल घालून इथे मी 8 ते 9 लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत। त्याही जराशा आपल्याला फक्त गरम करून घ्यायच्या आहेत, त्या जास्त भाजायच्या नाही आहेत। हे पहा, त्यामध्ये आता मी थोडंसं चवीपुरतं मीठ घालते आणि आता हे मी मिक्सरला लावून घेते। हे पहा, इथे आपली मोलगापुडी चटणी तयार आहे। इथे आता आपली इडली पण तयार झालेली आहे। 10 मिनिटं झालेली आहेत। आता हे मी थंड झाल्यावर एका प्लेटमध्ये काढून घेते। इडलीला अजून चविष्ट बनवण्यासाठी थोडंसं तेल घालून इथे 1 टीस्पून चणा डाळ आणि 1 टीस्पून उडदाची डाळ टाकून आपण तेलावर थोडंसं मंद गॅसवर परतून घ्यायचं आहे। 1 टीस्पून राई पण घालून राई तडतडू द्यायची आहे आणि आता त्यामध्ये थोडासा कढीपत्ता पण घालायचा आहे आणि चांगली खमंग फोडणी तयार करायची आहे। पाव टीस्पून हिंग पण घालते। आता मस्त अशी फोडणी तयार झालेली आहे। त्यामध्ये आता गोली इडली टाकून फोडणी अशी मस्त त्यामध्ये मिक्स करायची आहे। असे केल्याने गोली इडलीची चव एकदम स्वादिष्ट आणि खमंग होते। त्यावर 3 ते 4 मिनिट झाकण ठेवून देऊन पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात। थोडीशी कोथिंबीर पण घालते। मस्त असा एकदम हलका फुलका आणि हेल्दी नाश्ता आहे। तुम्हाला पण जर माझ्या रेसिपी आवडत असतील किंवा काही सजेशन्स द्यायचे असतील तर आपण कमेंट्समध्ये देऊ शकता। आणि आता एका प्लेटमध्ये मी इडली सर्व करते। ती इडली मी गन पावडर सोबत कशी खायची ते सांगते। गन पावडरमध्ये थोडंसं जे आपलं रोजच्या जेवणातलं तेल असतं ते मिक्स करून त्यामध्ये डिप करून आपण खाऊ शकतो। मस्त अशी लागते। आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये शेअर करा
आणि सबस्क्राईब करून माझ्या चॅनलला सपोर्ट करा. बेल आयकॉनवर क्लिक पण करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळेल.